मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस सर्वांना खूप सुख शांती आणि समृद्धीचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर सर्वजण कसे आहात नक्की सांगा. तर मी थोडक्यात माझ्या चॅनलबद्दल सांगते. माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. तर या चॅनलमध्ये मी कोकणातले व्हिडिओ टाकते, म्हणजे सांस्कृतिक व्हिडिओ, तसेच कोकणातले छोटे छोटे शॉर्ट्समध्ये टाकते. आणि त्यात अजून मी कोकणाबाहेरचेही टुरिस्ट प्लेस टाकते. तर नक्की माझ्या चॅनलला जावा आणि पहा कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल, आणि नक्की तुम्हाला आवडेल. नमस्कार मानसी. मानसी हाय, कशी आहेस? प्रसाद के, हॅलो प्रसाद, हाव आर यू? सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्समध्ये. तर पटापटा लाईक करा डबल टॅप करून. मस्त ताई, तू कशी आहेस? मानसी, मी खूप छान आहे, मस्त आहे. तुझा फराळ झाला का? काय काय बनवलंस? तर पटापटा ला लाईक करा मित्रांनो, लाईव्हला जॉईन व्हा. मानसी, आज शंकरपाळी करायला घेते दुपारी. ओके. काल लाडू चकली केलेस का? हो, काल लाडू बनवले. वा मानसी, छान छान छान. आम्ही पण येतो खायला लाडू. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. मानसी बोलते, ताई तुझ्या कुठपर्यंत आले फराळ? अगं माझे 2च आयटम बनवलेत मी. काय ते शंकरपाळी आणि करंजा, बाकीचं बनवायचं आहे. सिद्धार्थ कांबळे, नमस्कार दादा. सिद्धार्थ दादा, मानसी आम्हाला पण फराळाचे पाठव. मानसी, सिद्धार्थ दादा पण तुला सांगतोय फराळ आम्हाला पण पाहिजे, पाठव. सिद्धार्थ दादा नमस्कार, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे दादा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून नक्की लाईक करा. मानसी म्हणते, मी एकटीच आहे ताई, तर जास्त नाही, 1 किलो वगैरे ह्या प्रमाणात बनवते. ओके मानसी. मग तुझ्यासोबत कोण असतं मानसी घरी? आई पप्पा? सर्वेश बोलते, गुड आफ्टरनून ताई. सर्वेश, गुड आफ्टरनून, कसा आहेस? मानसी, हो नक्की पाठवते. सिद्धार्थ दादा, पप्पा आणि भाऊ. ओके, छान छान छान. बहीणचं लग्न झालंय. ओके ओके, बहिणीचं लग्न झालंय का? मग तुला सगळं एकट्यालाच पडत असेल ना मानसी. संदीप दादा नमस्कार. चिवडा आणि तिखट शेव कधी बनवणार? दादा आज बघते मी, आज तिखट शेव बनवायचं, पण टाईमच पुरत नाही. लाईव्ह संपलं की म्हणजे सगळं 1 तास हा लाईव्हसाठी असतो. बाकी माझ्या कामामुळे थोडंसं घरचीच कामं जास्त असतात. काय सांगायचं आता. हो ना, एकटीच करते. खूप छान मानसी, एकटी खूप छान मॅनेज करतेस. सर्वेश, बरं आहे, कामावर आहे. ओके सर्वेश दादा. मॅनेजमेंट डिपार्टमेंटला आहेस ना? कणकवलीला जर मी आली तर नक्की तुझ्या हॉस्पिटलला भेट देईन. मानसी, आज मोठा व्लॉग टाकेन ताई लाडूचा. हो हो, टाक टाक मानसी, बेस्ट ऑफ लक. संदीप दादा म्हणतायत, व्हिडिओ कधी बनवणार? कुठल्या सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय? या गाण्यावर व्हिडिओ कधी बनवणार?
दादा मला तसले डान्स वगैरे येत नाही. तर पटापटा लाईव्हला लाईक करा डबल टॅप करून. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलचं नाव आहे मित्रांनो. तर पटापटा लाईक करा डबल टॅप करून. मानसी बोलते लाईक डन. थँक्यू मानसी लाईक केल्याबद्दल. तर अजून बरीच माणसं आहेत लाईव्हला. प्लीज डबल टॅप करून लाईक करा आणि छान छान कमेंट करा मित्रांनो. मानसी म्हणते जेवण झालं का ताई? हो मानसी, आज जेवण झालंय. राजमा आणि चावल बनवलाय, म्हणजे राजमा आणि भात बनवलाय. सिद्धार्थ कांबळे म्हणते आमच्या मामीने चकली बनवली काल, तुम्हाला पाठवतो ताई. सिद्धार्थ दादा थँक्यू सो मच. पाठव चकली, कारण आम्ही अजून चकलीच बनवलं नाही आहे. रोहित झा, रुची, हाय रुची, नमस्कार. लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिल्यांदाच तुम्ही वाटतं माझ्या लाईव्हला जॉईन झाला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि स्वागत. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्याही लाईव्हमध्ये तुम्ही आमच्यासोबत असाल. रोज आमचं लाईव्ह एक वाजता असतं, पण आज जरा लेट झाला. तर प्लीज पटापटा सर्वांनी लाईक करा मित्रांनो. उदय दादा नमस्कार. नमस्कार. ब्रदर सिस्टर मस्ती. एज किती आहे तुझी? माझी एज 33 आय थिंक. का हो दादा? डान्स नको करू, फक्त ऍक्ट कर. मस्त गाणं आहे, व्ह्यूज छान भेटतील. हो दादा हो. हाय प्रसाद के, हॅलो. लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सिद्धार्थ दादा म्हणतात ब्रदर सिस्टर म्हण क्या काम नाही, क्या काय काम नाही काय तुला? हो काही नाही आहे काम. तुम्हाला आहे तर इथं का आलात लाईव्हला? काम नाही तर आहे तर. सिद्धार्थ कांबळे ताई मग दिवाळीची खरेदी झाली का? नाही दादा, एवढी श्रीमंत आम्ही लोक नाही दिवाळीची खरेदी करायला. श्रीमंत लोक नाही होत दिवाळीला प्रत्येक सणाला खरेदी करायला जात नाही दादा. आपण मीडियम क्लासची लोक आहोत. नाही दादा, कांदे तूच भर बाबा. कुठं आम्हाला काय येते कांदे भरायला? तूच भर. फक्त कांदे डोक्यावर घालायला येतात आम्हाला. ब्रदर सिस्टर मस्ती चालली आहे. मानसी जेवायला येत आई, कोबीची भाजी, भात, डाळ, चपाती. वाव छान. मानसी असं तू बोललीस ना, तुझं मेनू टाकला की माझ्या समोर ते ताट फिरतं माहितीये. आम्ही शिकवतो. ओके दादा, येतो आम्ही. दादा कुठून बोलताय? ब्रदर सिस्टर मस्ती. साहिल अहमद बिट्री बिट्री काय? नमस्कार साहिल दादा, नमस्कार. लाईव्हला स्वागत आहे सर्वांचं. ओके दादा, लय काम आहे. ओके दादा, खूप काम करताय होय. जपून करा तब्येतीला. नीलू सॉन्ग ऑफिशियल नमस्कार ताई. नीलू दादा खूप दिवसांनी, नीलू ऑफिशियल म्हणून आहेत ते, खूप दिवसांनी लाईव्हला आल्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. हो हो, लाईक डन. थँक्यू. ब्रदर सिस्टर मस्ती दादा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. आणि काळजी घेत जावा. काम काय रोजच असतं दादा, पण जीवाशी काळजी घ्यायला पाहिजे. कसल्या आयडिया देऊ दादा, कशाबद्दल? नीलू ऑफिशियल सॉन्ग कामावर आहे. ओके, तुझा चॅनल ग्रो झाला पाहिजे. थँक्यू दादा, संदीप दादा. तुमच्या सर्वांचे छान छान ब्लेसिंग आहेत, तर माझा नक्की चॅनल ग्रो होईल. व्हिडिओ एडिट करायची. ओके दादा. ब्रदर सिस्टर मस्ती दादा म्हणतात की व्हिडिओ एडिट करायची आयडिया दे. तर तुम्ही इनशॉट हा एक ॲप आहे, त्याच्यावर तुम्ही म्हणजे व्हिडिओ एडिट करू शकता छानपैकी.
तसेच त्याच्यामध्ये ॲनिमेशनचे आहे, ॲनिमेशन पण आहे, तो यूज करू शकता तुम्ही. तुमचा ओरिजिनल आवाज जर हाईड करायचा असेल तर तोही तुम्ही करू शकता त्या इनशॉट ॲपवर. आणि त्यांचा एक लोगो असतो, तो सुद्धा तुम्ही कट करू शकता. त्यांची एखादी एक छोटीशी ॲड असते 30 सेकंडची, तर ती पाहून तुम्ही तो लोगो पण घालू शकता आणि स्वतःचा एक व्हिडिओ बनवू शकता. तो यूट्यूबवर अपलोड करू शकता. म्हणजे शॉर्ट्ससाठी पण तुम्ही इनशॉटवर व्हिडिओ बनवू शकता, लाँग पण बनवू शकता. फक्त त्याचा रेशो आहे तो आपण जाणून घ्यायचा की कोणत्या रेशोमध्ये यूट्यूबचा आडवा व्हिडिओ बनवू शकतो हे बघा. आणि बघा आज वापरून बघा तो प्ले स्टोअरवर अवेलेबल असतो हा शॉर्ट व्हिडिओ. तर छान आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्ही चांगल्या क्वालिटीमध्ये पण व्हिडिओ बनवू शकता, म्हणजे 4K 2K असं. पण त्याचा लोगो येतोय तो नाही आला पाहिजे. नाही दादा, त्याचा तुम्ही तर जर फ्री असतं तिथं जर तुम्ही क्लिक केलात तर तुम्हाला तो लोगो ती ॲड पाहिलात की लोगो गायब होतो. करून बघा. गावात जातस की नाही नीलू दादा म्हणतोय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नीलू दादा. गावात जातस की नाही? होय दादा, दिवाळीसाठी नाही जाऊचे सर्वेश, मी जातलं डिसेंबरमध्ये भावाच्या लग्नात. ब्रदर सिस्टर, पण त्याचा लोगो येतो तो नाही आला पाहिजे. नाही येणार. प्रांजल क्वीन, हाय प्रांजल क्वीन. ब्रदर सिस्टर, बरं बरं. तुमचं गाव गाव कोणतं? दादा मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे. आणि जर तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. ब्रदर सिस्टर के लिए एक लाईक तो बनता है. हो हो, धन्यवाद, थँक्यू दादा. मला बरं वाटलं कोणीतरी एक छानसा क्वेश्चन विचारला जो मला माहीत होता आणि मी त्याचा आन्सर देऊ शकते असा. प्रांजल क्वीन, हाय प्रांजल क्वीन, कशी आहेस? ब्रदर सिस्टर, बरं. शाहिद खान, हे प्रीती, हॅलो, वेलकम. गाव कोणती? दादा सिंधुदुर्गच गाव आहे माझा. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. हेमंत दादा बोलताय, जेवण झालं का? हेमंत दादा, हो जेवण झालं आहे, आता जेवायचं आहे. तर चॅनलला नवीन असाल तर प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. तर सिद्धार्थ दादा, हेमंत दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. सिद्धार्थ कांबळे, तुमच्या भावाचं लग्न ठरलंय काय? येस येस, माझ्या भावाचं लग्न ठरलंय दादा. आणि डिसेंबरमध्ये आहे. फुल गावातलं लग्न. इमॅजिन करा कोकणातली लग्न कशी असतात. माहिती आहे का? इथं कोकणातलं कोण असेल तर त्यांना माहिती असतं कोकणातली लग्न कशी असतात ती. गणेश माझं नाव. अरे बाप रे, माझी ताई आली रे ऑनलाईन. थँक्यू. हॅलो प्रसाद, काय करताय तुम्ही? नमस्कार. हॅलो प्रांजल क्वीन, हॅलो. गणेश म्हणतोय कशी आहेस ताई? मी छान आहे, छान आहे. पटापटा लाईक करा सर्वांनी. आम्ही चिपळूणकर. गणेशमध्ये कोकणची माणसं साधी भोळी. अजित अगलावे, हॅलो अजित दादा, नमस्कार. गणेश, माझं नाव कोकणकर. येस, आम्ही कोकणकर. अजित दादा नमस्कार. चॅनलला तुमचं स्वागत आहे. कोकणात लग्नाला फुल धमाल असते. हो मानसी, कोकणात किती मजा असते ना. ज्या ओव्या वगैरे म्हणतात लग्नात, लग्नगीते म्हणतात, खरंच खूप छान असतात त्या. हळदीला तर खूप मजा येते. हो मानसी, तू ये डिसेंबरला माझ्या भावाच्या लग्नाला. गोमू, संदीप दादा म्हणतात गोमू माहेरला जाते हो नाकवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. हे गाणं कोणी गायलं आहे? नाही माहिती. गाणं कोणी म्हटलं असं? नाव आहे तोंडावर पण येत नाहीये. अगोदरच्या लग्नामध्ये ना, म्हणजे कोकणात लग्न असायची तेव्हा नवऱ्याच्या घरी लग्न असायची ना, मग लोक
म्हणजे आता नवरीकडची साठी एक गाडी असायची, म्हणजे 4 व्हीलरसाठी. म्हणजे आत्तापर्यंतच्या, म्हणजे मी लहान असतानाची बघितली ती सांगते. तर आणि सगळ्या माणसांसाठी जायला, कारण उद्या लग्न तर आज संध्याकाळी जायचं असतं, म्हणजे त्याला वऱ्हाड म्हणतात, वऱ्हाड जातोय. तर ते जायचं आणि त्याच्यासाठी एक ट्रक किंवा मोठा टेम्पो किंवा ट्रक मागवला जायचा, की त्याच्यात बसून. आणि एवढी मजा यायची ना त्या ट्रकमधून जाताना, म्हणजे ती मजा आता अजिबात येत नाही. आता 4 व्हीलरमध्ये बसून अजिबात नाही येत. पण त्या ट्रकमधली मजा, आणि वरून अशी झाडं लागायची, कारण ट्रक उंच असायचा आणि गावात जायचं असायचं, त्यामुळे वरून अशी झाडं लागायची आणि मग ते झाडांना ओढत ओढत आपण जायचं ट्रकाबरोबर. खूप मजा यायची. मी पण आहे डिसेंबरला लग्नाला गावी. ओके मानसी, कोणाचं लग्न आहे मग? मानसी, काकाच्या मुलीचं लग्न आहे. वा वा वा. 5 तारीखला. ओके मानसी, 5 तारीखला. छान छान. मी 3 डिसेंबरला असणार आहे गावी. कुठे आहे लग्न? सुकडवाडला. कुठे आहे ग ताई लग्न? माझ्या भावाचं लग्न आहे कोकणात. सिद्धार्थ म्हणताय. मानसी एकटीच? हा, आम्ही पण येतो ना ताई लग्नाला, आम्हाला पण बोलवा, आम्ही पण बघतो ना कोकणामध्ये लग्न कसे असतात ते. हो हो, नक्की या. सिद्धार्थ दादा, तू कुठला आहेस नक्की सांग. अमित काका नमस्कार. आज ओमकारने गाडी नेली घरी. हो दादा, मला व्हिडिओ कॉल आलेला ओमकार भाऊजींचा, आम्ही पाहिली, सर्वजण खूप खुश होते. थँक्यू सो मच काका. मगाशीच आलेला 12 वाजता फोन. मानसी, हो, त्या ट्रकमध्ये खूप मजा येते, त्यात गाणी वगैरे म्हणतात, मस्त असतं गावी. हो, गावातली लग्न, खरंच कोकणातली लग्न अप्रतिम असतात. आम्ही पण गेलोय ग ताई, खूप मजा यायची. हो, लहानपणी आपण कधी 4 व्हीलरमधून नाही गेलो, आपण लग्नासाठी ट्रकातनंच जायचो, ते पण संध्याकाळचा वऱ्हाड जायचं आणि त्याच्यासोबत जायचं. सिद्धार्थ दादा कोल्हापूर. ओके दादा, छान छान. या नक्की या कोकणातली लग्न पाहायला. मानसी, ये ताई. हो, नक्की येते मी. तू पण ये माझ्या भावाच्या लग्नाला. 13 डिसेंबरला आहे. असणार आहेस का 13 डिसेंबर पर्यंत? गणेश दादा म्हणतोय, ताई जेवलीस का ग? तर हो दादा, म्हणजे जेवण बनवलंय, जेवली नाहीये. शीतल ताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ ताई. नमस्कार ताई, नमस्कार. तर चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा मित्रांनो. लाईक खूप कमी आहेत, 8च लाईक आहे. तुम्ही लाईक करत नाही आहेत, म्हणजे लाईव्ह तुम्हाला आवडत नाही असं मला वाटतंय. तर प्लीज प्लीज लाईक करा. तुमच्या एक लाईकने मला खूप सपोर्ट भेटेल, तर प्लीज लाईक करा. शीतल ताई नमस्कार ताई. मानसी बोलते की नाही ना, मी 6ला रिटर्न जाणार आहे. ओके मानसी, की थांबायचो ना, आपण भेटलो असतो. सर्वेश राचम, जेवण झालं का तुमचं? हो, जेवण बनवलंय, राजमा बनवलाय आणि भात बनवलाय. कोणी कोणी राजमा खाल्लाय मला नक्की सांगा. राजमा इथं कोणाकोणाला आवडतोय नक्की सांगा. आणि पटापटा लाईक करा मित्रांनो, एक डबल टॅप करून लाईक करा, प्लीज लाईक करा.
सुजित मराठे, चष्मा फ्रेम कुठून घेतली? छान आहे. मी लेन्स कार्डवरून घेतली, लेन्स कार्डच्या शॉपमध्ये जाऊन. तर आवडली तर थँक्यू सो मच. लेन्स कार्डवर घेतलेली. तुम्हाला चष्मा आवडतात वाटतं सुजित दादा, नक्की सांगा. हा, मी बरोबर गेस केलं का? वेगवेगळे चष्मा आवडतात तुम्हाला वाटतं. मला सांगा, भूत कोणी पाहिली आहेत? मला सांगा, इथं इथं लाईव्ह मध्ये आहेत जे, त्यांनी आयुष्यात कधी भूत पाहिली आहेत का? नक्की सांगा मला. हॅलो हॅलो. मानसी, राजमा माय फेवरेट. ओके. माझ्या मुलीला पण राजमा आवडतो आणि मिस्टरांना पण. पण मला ना, जेव्हा ते उकडतात ना, कुकरला शिट्टी लावतो, तेव्हा त्याचा वास असतो ना, त्याने पोटात ढवळते माझ्या. निलेश दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुझं. बरोबर आहे मा. निलेश दादा म्हणता नमस्कार मंडळी. काय मंडळी, बरा मा? निलेश दादा, तू कधी भूत पाहिलं का? नाव पहिलंच ऐकला. कोणाचा? भूताचा? मजेत ना? होय मजेत. होय मी मजेत. ओके. आज निलेश दादा इलो, मानसी पण इला, पण रोशनी खैरवला काय माहिती. हल्ली मग त्याच्या लाईव्ह जाऊकच जमणार नाही. निलेश दादा म्हणता हो मी बघितले आहेत भूते. निलेश दादा, कुठे पाहिलंस भूत? मला आम्हाला प्लीज तुझा एक्सपिरियन्स शेअर कर प्लीज. अजून कोणी भूत पाहिली आहेत प्लीज नक्की सांगा, जेणेकरून मी त्यांचा एक्सपिरियन्स लाईव्हवरच बघितला आहे. निलेश दादा, मी सिरियसली विचारते, खरंच पाहिलंस का? भूत कोणी पाहिलंय नक्की मला सांगा. काय पण सांगतोय निलेश दादा, काय पण सांगतोय. लाईव्ह वरती भूत येणार नाही, कॅमेऱ्यात दिसणार नाही भूत. काय भांडतात एक एक जण, भूते तरी परवडतील. हो का? काल एक ताई होत्या, रुपाली म्हणून, सबस्क्रायबरच आहेत त्या. मी त्यांना सबस्क्राईब केलं. तर मी त्यांना असं विचारत होती की हो, म्हणजे काही काय माणसं, मला एक अनुभव आला की आपण आपल्याला जे माहिती आहे ना, ते एखाद्याला द्यायला बघतो की बाबा त्यांना, आपणही पुढे जातोय तर त्यांना पण पुढे जाऊ. मी त्यांचे सबस्क्रायबर बघितले, तर नुकतीच सुरुवात होती. 199 असे काहीतरी होते का 94, आणि त्यांचं लाईव्ह होतं चालू, तर मी त्यांच्या लाईव्हला भेट दिली. राजमा पदार्थ, ओके. राजमा छान लागतो, मस्त लागतो. म्हणजे असं चवळी ह्याचे वालीचे शेंग असतात ना, त्याच्यासारखा मोठा असतो, पण खूप मोठा असतो. निलेश कोण नाही ग, खरेमध्ये तर नाही बघितली. मानसी, नाही बघितलं अजून भूत. कंटिन्यू. ओके. तर मी लाईव्ह आलेल्या, तर त्या म्हणत होत्या की मी नवीनच आहे, मला सपोर्ट करा सर्वांनी वगैरे असं सांगत होत्या. तर मी त्यांना दीदींना विचारलं, ताई तुमचा वॉच टाईम किती झाला? तर त्या बोलल्या मला माहिती नाही वॉच टाईम किती झाला आहे माझा, तो मी काय बघितलं नाही. तर मी म्हटलं तुमच्याकडे, मग म्हटलं बघितलं नसेल तर त्यांना वाय टी स्टुडिओची गरज असेल, म्हणून त्यांना विचारलं की तुमच्याजवळ व्हाय टी स्टुडिओ आहे का? तर त्या म्हणतात तुम्हाला कशाला पाहिजे ताई, कशासाठी विचारताय? म्हणजे त्यांना असं, म्हणजे एक त्यावरून मला असं वाटलं की अरे मी या माणसांना मी, की म्हणजे आपण जातोय पुढे ना, मग त्यांनाही पुढे नेऊया. कारण नवीन जे सबस्क्राईब म्हणजे यूट्यूबर आहेत, त्यांना मलाही माहिती नव्हतं, काही गोष्टी असतात त्या. तर मला असं सांगावंसं वाटलं की त्यांना, म्हणजे वाय टी स्टुडिओ काय असतो, किंवा त्यात म्हणजे त्याने तुम्ही वॉच टाईम बघू शकता, काय काय म्हणजे असं सांगायचं होतं. तर त्यांनी विचारलं तुम्ही कशासाठी विचारताय, का म्हणजे कशासाठी विचारताय, का विचारताय?
तर मी म्हटलं की मग त्यांना मी रिप्लाय दिला की तुम्ही मला तुमचा वॉच टाईम सांगितल्यामुळे तुमचा का वॉच टाईम कमी पण होणार नाही आणि वाढणार पण नाही आहे, पण माझ्याकडे जी काही इन्फॉर्मेशन असती तर मी तुम्हाला ती शेअर केली असती ना, म्हटलं मी ते सांगितलं असतं. तर त्यांनी त्या गोष्टीला रिप्लाय पण नाही दिला. लाईव्हमध्ये अशा बघत होत्या फक्त, इकडे तिकडे असं बघून इकडे बघत होत्या. मग म्हटलं चल, यांना ज्यांना गरज आहे त्यांनाच. आता मला इथं लाईव्हमध्ये एक दादा विचारत होते की व्हिडिओ एडिट करायचे काहीतरी आयडिया दे, तर मी सांगितलं त्यांना. पण मला असं वाटतं की यार आपण असं दुसऱ्यांचा विचार करते, पण समोरच्या माणसाला ते घेता पण येत नाही एखादा देत असेल तर. निलेश दादा, अगं मी किती लाईव्हवर झेललं आहे गेल्या 2 मंथमध्ये, ते सांगायला गेलो तर रडायला येईल तुला. खरंच खरंच. रुपाली असं काहीतरी त्यांचं आहे, रुपाली ऑफिशियल म्हणून काहीतरी आहे त्यांचं चॅनल. तर मी त्यांना हेल्प करण्यासाठीच सांगत होती, पण त्यांना असं वाटलं की मी जर माझं वॉच टाईम, माझे व्ह्यूज किती आहेत हे सांगितलं तर माझंच लॉस होईल असं त्यांना काहीतरी वाटायला लागलं, किंवा मी चोरेन त्यांचे लाईव्ह. असं चोरता वगैरे काही येत नाही. एखाद्याचे लाईव्ह व्ह्यूज वगैरे किंवा सबस्क्रायबर असे आपल्याला गेन करता येत नाही. ज्याचे आहेत त्याच्या मेहनतीवरच होतात ते. हे त्यांना अजून नवीन असल्यामुळे त्यांना काही माहीत नाही वाटतं. शैलेश गडाशी, हाय शैलेश दादा. ताई मला सांग, काय सांग. जाऊ दे. भूत पाहिलं का तू? मी भूत नाही पाहिली. वैभव दादा नमस्कार. निलेश म्हणतोय मानसी नमस्कार. वैभव दादा, तुम्ही भूत पाहिलीत का नक्की सांगा. तिथं कोण कोण आहे ज्यांनी भूत पाहिली असतील तर नक्की किस्सा सांगा. वैभव दादा म्हणतायत नाही. सचिन दादा म्हणतायत नमस्कार. नमस्कार सचिन दादा, लाईव्हला तुमचं स्वागत आहे. जॉबचा एक किस्सा सांगू का? हो हो निलेश दादा, प्लीज सांग, नक्की सांग, आम्हाला आवडेल. आणि सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज पटापटा डबल टॅप करून लाईक करा चॅनलला. डबल टॅप करून लाईक करा. वैभव दादा डबल टॅप करून लाईक करा. सचिन दादा प्लीज लाईक करा. आणि वैभव दादा नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सिद्धार्थ दादा म्हणतायत मी बघितलं भूत, आमच्या झाडाच्या चिंचा खायला आलेलं भूत. अरे बापरे, खरं बोलताय का दादा? चिंच खायला येतं भूत? म्हणजे मी पण ऐकलंय की चिंचेच्या झाडावर भूतं असतात म्हणून. असं रात्रीचं चिंचेच्या झाडाखाली जायचं नसतं असं मी ऐकलंय. पण अजून असं प्रत्यक्षात भूतं वगैरे नाही पाहिली, पण असे किस्से भरपूर ऐकलेत. तर पटापटा तुमचे पण किस्से सांगा. भूत म्हणजे असे काय हॉरर किस्से असतील तर. मग कारण मला हॉरर हा विषय खूप आवडतो, हॉरर स्टोरीज. तर मी पाहत असते हॉरर स्टोरी. तर म्हटलं आजचा लाईव्ह हॉरर स्टोरीवर करूया. जेवलात का निलेश दादा? मला वाटतं निलेश दादा जेवला असेल. माझा पण एक लहानपणीचा किस्सा होता. म्हणजे मी माझ्या आजीच्या माहेरी गेलेली वैभववाडीला. तर तिथं सगळ्यांसोबत मंदिरात गेले आणि तिथं मंदिरात पाया पडून आले. आणि मी अशा अडचणीच्या ठिकाणी जात होती आणि तिथं एक असा बोर्ड लावलेला होता पत्र्याचा. आणि मला तिथं सांगितलं की तिथं जाऊ नको, तिथं भूत आहे. आणि मी तिथं जायची तेव्हाच तो ढम करून वाजायचा, म्हणजे आपटायचा आणि वाजायचा. 3-4 वेळा मी तसंच गेली वाजत होता, गेली वाजत होता ते अजूनपर्यंत. आणि नंतर त्या म्हणजे नको जाऊ बघ, वाजतोय ना, बघितलं भूत आहे तिथं. म्हणजे मला न जाण्यासाठी त्यांनी ते भूताची स्टोरी सांगितली. पण मी तेव्हा एवढी घाबरलेली, अरे हे खरंच सांगतायत भूत आहे तिथं.
भूतच वाजवते, म्हणजे मी तिथे जाऊ नको म्हणून मला भूत सांगते, असं मला ते लहानपणी वाटलं आणि ते अजूनही माझ्या लक्षात राहिलंय. परत काही मी गेली नाही वैभववाडीला. तेवढंच गेली, तेवढीच. म्हणजे मोठी माणसं पण आपल्याला भूताच्या नावाने म्हणजे घाबरवत असायची. निलेश दादा म्हणते, माझे सिनियर्सना ऐकायला लागले होते, ते नाही आवडले. ऐकायला लागले होते, ते नाही आवडले म्हणजे काय दादा? ऐकायला म्हणजे काय? तुझा एकच मेसेज आला, अजून काय पाठवलेलंस काय? आलाच नाही. सुनीता ताई नमस्कार. हॅलो. वैभव की दादा नमस्कार. वैभव दादा म्हणतात बरे बरं. काय रे देवा, तुझा मेसेजच नाही आलाय. कमेंट हवेत गायब होतात. तर पटापट लाईक करा चॅनलला. चेतन दादा नमस्कार. चेतन दादा म्हणतात, माझी बायको लय मारती राव, की काय करू सांगा. दादा मारकुटी बायको का केलात मग? इथं कोणी असेल तर प्लीज दादांना काही सजेशन द्या. त्यांची बायको त्यांना लय मारते, तर काही निलेश दादा यांका काहीतरी सजेशन दी. यांची बायको लय मारता यांका. सूरज एंटरप्राइजेस. ताई तुमचं गाव कुठले आहे? दादा मी कोकणातली आहे. पूर्ण 160 कॅरेक्टर मेसेज टाईप करायचे आणि दिसत नाही. अरे यार, असं का होतंय काय माहिती. मी कोकणात राहते दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. तर लाईव्हला डबल टॅप करून लाईक करा मित्रांनो. डबल टॅप केलं की लाईक होते. निलेश दादा म्हणतोय, चेतन दादा तुम्हाला एक सजेशन देत आहेत. म्हणतात की भांडल्याने प्रेम वाटतंय, भांडू दे. पण दादा इथं भांडत नाहीये, मारते. त्यांची बायको मारते, भांडत नाहीये. त्याच्यासाठी त्यांना सजेशन पाहिजे. दादा बायकोला खुश ठेवा, गिफ्ट द्या. आता दिवाळी येते, गिफ्ट द्या, छान छान गिफ्ट द्या. फिरायला घेऊन जा, शॉपिंग करायला घेऊन जा, मग बायको मारणार नाही, खुश होणार बघा. वैभव दादा विचारतायत, कोकणात पाऊस चालू आहे का? हो दादा, संध्याकाळचा असतो गडगडीत. म्हणजे घरातले सांगतात की गडगडतोय आणि जोरात पाऊस पडतो रात्रीचा. सूरज दादा म्हणतात, हो दादा हो झालंय. जयश्री ताई नमस्कार. लाईव्हला तुमचं स्वागत आहे. सर्वांनी डबल टॅप करून लाईक करा मित्रांनो. पार्टीला जाऊ देत नाही मित्रांबरोबर. अरे बापरे, दादा पार्टीला नको जाऊ, मग मित्रांसोबत बायकोसोबत पार्टी करायला जावा. थ्रू लाईन्स हॅलो नमस्कार. चॅनलवर स्वागत आहे तुमचं. कोकणची माणसं साधी बोळी. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा मित्रांनो आणि डबल टॅप करून लाईक करा. तुमच्या एका लाईकने आणि एका सबस्क्रायबरने मला खूप सपोर्ट भेटेल माझ्या चॅनलला ग्रोथ होण्यासाठी. कारण माझं नवीनच चॅनल आहे, त्यामुळे प्लीज सपोर्ट करा सर्वांनी. हिंदी में बोलो ओके. आप चैनल पे नए हो तो प्लीज़ लाइक करना और सब्सक्राइब करना. इसके कारण मुझे थोड़ी सी हेल्प हो जाएगी मेरे चैनल को ग्रो करने की. और आप कहाँ से बोल रहे हो बोलना. और हमारे लाइव में आपका स्वागत है भैया जी. ओके थँक यू सो मच.
चैनल पे नए हो तो प्लीज सब्सक्राइब करना. निलेश दादा म्हणतोय करंजी बनवा वहिनी सोबत 1 वर्ष एकदम सुखी जाईल. हो दादा, करंजी बनवा. आणि चकल्या बनवा, शंकरपाळ्या बनवा, भरपूर काय काय आहे पदार्थ. 5 दिवस बनवत राहा. ओके, काश्मीर से. ओके भैया जी. काश्मीर बहुत अच्छी सिटी है ना, मतलब काश्मीर को जन्नत कहते हैं. ब्रदर सिस्टर मध्ये मराठीमध्ये बोल. हो दादा, मी तुमच्याशी मराठीमध्ये बोलते, मालवणीत बोलते. मला बघा हा, हिंदीमध्ये एखाद्याला नाहीच म्हणजे मराठीमध्ये नाही कळलं, हिंदीमध्ये असेल तर त्याला 2 शब्द हिंदीमध्ये बोलणे हे पण तेवढंच गरजेचं आहे. आणि माझी मालवणी बोलीभाषा आहे, त्यामुळे मालवणीमध्ये जर कोण असतात तर मी त्याच्याशी मालवणी पण मध्ये बोलणार. आणि मराठीमध्ये बोलतात तर त्यांच्याशी मराठीमध्ये पण बोलणार. इंग्लिश बोलाक सांगा नको, माका इंग्लिश एवढी येणार नाही. थ्रू लाईन, येस. हा, चकल्या पण बनवा. चकण्याचा बंदोबस्त मस्त होईल, मस्तपैकी. चकल्या पण बनवा चकण्यासाठी. प्लीज प्लीज पटापटा लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला स्वागत आहे तुमचं. खुशी नको. ओके. बबन दादा नमस्कार. लाईव्हला पटापटा मेसेज कमेंट करा. छान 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 कमेंट करा मित्रांनो. ये तो कश्मीर है, किसी पे जाओ का क्या कहना. रोहिदास दादा, ताई वैभव आंबेकर सरला नमस्कार करा, ते तुमचे फॅन आहेत. वैभव आंबेकर कोण आहेत दादा? गणेश दादा म्हणतायत 1 बॉटल 2 ग्लास. ताई माझी फर्स्ट क्लास. छान छान छान. मानसीचे मेसेज मिस झाले वाटते माझ्याकडून. हो हो, मानसी आलेली पण तू नव्हतास. चॅनलला जर नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. आणि जे माझे फॅन असतील त्यांनी पण लाईक करा. गणेश दादा म्हणतोय जय भीम, जय शिवराय, जय संविधान बोलतोय. पटापटा लाईक करा मित्रांनो चॅनलला. 11च लाईक झालेत, लाईकच करत नाहीये कोण. 12व लाईक कोण करते पाहू. टोस्ट सँडविच मस्त बनवले आहे आज मानसीने, बघितले का? नाही दादा, मी नाही बघितलेत. साक्षी निकम, ताई तू तर लय मस्त ना ग. काय माहिती मी मस्त आहे की नाही ते. साक्षी नमस्कार, तुझं लाईव्हला स्वागत आहे. फर्स्ट टाइम याला लाईव्हला आली आहेस ना. विशाल दादा नमस्कार. विशाल दादा नमस्कार. चॅनलला लाईक करना. मानसी कट्टी बाबा, दादा तू मिस आउट केलंस मेसेज, मस्करी करते हा दादा. ओके. साक्षी निकम, हा थँक्यू, वेलकम साक्षी. यू फर्स्ट टाइम आली. हो फर्स्ट टाइम आली साक्षी. हो मला कळलं की तू फर्स्ट टाइम आलीस. प्लीज सबस्क्राईब कर आणि डबल टॅप करून लाईक कर, जेणेकरून उद्याच्याही लाईव्हला तू नवीन नशील, आमची यूट्यूब फॅमिली असेल. गणेश म्हणतोय टोस्ट सँडविच मला पण पाहिजे ताई. ओके मानसी, गणेश दादाला पण पाहिजे बघ. निलेश दादा म्हणते बोल, बाकी काही विशेष? बाकी काही विशेष नाही दादा, आता दिवाळीला 2 दिवसच राहिले. वॉच टाइम बद्दल ओके.
वॉच टाईमबद्दल मी सांगते. हां, म्हणजे मगाचचा किस्सा सांगू का? तू कुठे ग दीदी? मी कोकणातली आहे, साक्षी, सिंधुदुर्ग जिल्हा. सॉरी यार, गडबडीत होतो मानसी मगाशी. ओके दादा, आपलं काम सांभाळून सुद्धा आमच्याशी बोलतोय, हेच आपलं खूप नशीब आहे. नाहीतर तो बोलला असता कशाला आपण राहायचं. पण आमच्या सपोर्टासाठी निलेश दादा म्हणजे आपल्या कामासोबत आपणा काही सपोर्ट करता, हीच मोठी गोष्ट. थँक्यू निलेश दादा, थँक्यू सो मच. साक्षी, तू कुठून आहेस नक्की सांग. सार्थक, मोनिका नाव घ्या. ओके मोनिका ताई, नमस्कार, कशा आहात तुम्ही? चॅनलला तुमचं स्वागत आहे. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. मानसी, हा लगेच काय? सॉरी सॉरी. ओके निलेश दादा, सॉरी नको बोलू. साक्षी बोलते, तू नाशिकला येते का ग दीदी? नाही ग साक्षी, मी नाही कधी नाशिकला नाही गेली, पण बघू योगा आला तर येईन. गणेश म्हणते, सिंधुदुर्गची हाय हो माझी माय. हो, मी सिंधुदुर्गाची आहे. सर्वांनी ऐका, मी सिंधुदुर्गाची आहे, कोकणातली. साक्षी म्हणते, मी नाशिकची दीदी. ओके छान. नाशिकला कसं वातावरण आहे नक्की सांग. म्हणजे पाऊस आहे की गरमी होते? मानसी म्हणते, गणेश दादा या माझ्या चॅनलवर देते पाठवून सँडविच. सँडविच पाहिजे तर मानसीच्या चॅनलवर जा, तिथे अवेलेबल आहेत. निलेश, थँक्स नको यार, माझं कर्तव्य आहे यार. नाही दादा, नाहीतर म्हणजे तू एवढं कामात असूनही चॅनलला लाईव्हला आमच्या येतोस, माझ्या, मानसीच्या, परत रोशनीच्या. खरंच खूप छान वाटतंय की तू आलास की असं एक छान छान फिलिंग येते की आपला भाऊ आपल्यासोबत आहे हेल्पिंगसाठी. मानसी बोलते, हो निलेश दादा, प्रीतिया ताई आणि रोशनी ताई बिग सपोर्ट आहे मला. थँक्यू मानसी. प्रांजल क्वीन, हॅलो. शशिकांत दादा बोलतायत, नमस्कार दादा. बीडवरून बोलताय का? कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे दादा लाईव्हला. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हला तुम्ही नवीन नसाल. साक्षी बोलते, मस्त मस्त, खूप मस्त. ये दीदी तू, आपण भेटू, मग आपण कॉफी पिऊ. हो नक्कीच. नक्कीच येईन साक्षी. तू काय कॉलेज करतेस का? मानसी, निलेश दादा खरंच खूप सपोर्ट करतात. हो मानसी, निलेश दादा खूप सपोर्ट करतो. म्हणजे तो कामात व्यस्त असून पण आपल्यासाठी थोडा वेळ काढतोय है ना, हेच खूप मोठं आहे आपल्यासाठी. आणि मानसी, थँक्यू सो मच तुलाही, की तूही वेळात म्हणजे तुझ्या रोजच्या कामातून वेळ काढतेस आणि माझ्या लाईव्हला येतेस, त्याबद्दल थँक्यू मानसी. हाय हार्ट. निलेश दादा म्हणतोय, चांडाळ चौकटी बनली हा आपली. रोशनी ताई, तू, मी, मानसी, मला पण बरे वाटते तुमच्याशी बोलून. थँक्यू निलेश दादा, खरंच खूप छान. म्हणजे आपण कमी वेळात खूप छान असं बहीण भाऊ बनलोय असं मला वाटतंय, है ना. साक्षी म्हणते, नाही दीदी मी जॉब करते. ओके ओके साक्षी, बेस्ट ऑफ लक हां तुझ्या कामासाठी. विष्णू दादा बोलते, ताई माझी सासरवाडी आहे कोकण. वाव विष्णू दादा, खरंच कोकणात तुम्ही कसं वाटलं म्हणजे सासूरवाडीला जाऊन? नवीनच लग्न झालंय का तुमचं? मानसी बोलते, ताई मीटअप ठेव, सगळेच भेटू एक प्लेस डिसाईड करून. हा मानसी, मी डिसेंबरला येणार आहे, पण बाकीच्यांचं म्हणजे रोशनी आपल्याला भेटू शकते. तू डिसेंबरला 5 पर्यंत आहेस, मी 4ला तुला भेटू शकते. आणि निलेश दादा कसा काय येणार आपल्याला भेटायला? आपण तिघं भेटू शकतो, पण निलेश दादा मुंबईला राहतो, त्याला सुट्टी पाहिजे ना डिसेंबरला. साक्षी निकम, थँक्यू दीदी, वेलकम साक्षी. मानसी, थँक्यू माझ्याकडून ताई तुला. थँक्यू मानसी. विष्णू दादा म्हणतात, खूप भारी वाटतं ताई आणि मस्त वाटतं तिकडे. ओके विष्णू दादा, कोकणात कुठे आहे तुमचं सासरवाडी?
हो, सगळ्यांचा स्वभाव जेमतेम सेम आहे, म्हणूनच लवकर जमली फ्रेंडशिप. हो दादा. निलेश दादा, तुला कधी सुट्टी असणार? मला तर डिसेंबरमध्ये आहे. मानसी बोलते, अगं ताई तुझी लाईव्ह मिस केली की खूप काही चुकल्यासारखं वाटतं. मानसी थँक्यू हां. आणि तुम्ही चौघंजण तिघंजण जर नाही आलात ना तर मला चुकल्यासारखं वाटतं की यार, म्हणजे सगळ्यांशी बोलते पण तुम्ही चौघं नाही आहात. आणि जर म्हणजे आपण तू आलीस किंवा रोशनी आली, आता बघा रोशनी नाही आहे तर रोशनीची आठवण आपण काढतोय. प्रांजल क्वीन, हाय प्रांजल क्वीन, बोला. साक्षीताई म्हणतायत बॅकग्राऊंडला आवाज चिल्ड्रनचा येतोय, तुला बेबी आहे का? हो. हो साक्षी, मला 2 बेबी गर्ल आहेत, एक 3rd आहे आणि एक LKG आहे. निलेश म्हणते ताई गावी जमणार आता यायला? गावी नाही जमणार आता यायला. हो दादा, आम्ही डिसेंबरला येणार आहोत, मानसी आणि मी. आणि रोशनी तिथंच आहे त्यामुळे. परी परी. साक्षी बोलते, धाव दाखव ना दीदी प्लीज, मला लहान बेबी खूप आवडतात. हो साक्षी, तू माझ्या चॅनलला जाऊन पाहू शकतेस की आता तिकडे खेळतायत ना, त्यांना बोलवलं ना तर ती जाणारच नाही, मग इथं धिंगाणा घालत बसणार, त्यामुळे मी दाखवत नाही आहे. पण माझ्या चॅनलला शॉर्टला जा, दोघांचाही व्हिडिओ वगैरे आहे, तू पाहू शकतेस. गुलाब दादा बोलते कैसी, हाय कैसी हो? हम ठीक है, आप कैसे हो? लाइव चैनल पे नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करना और कल भी लाइव में आ जाना, ज्वाइन करना हमें, तो लाइक करो फटाफटा. मानसी ताई, तू 1 वाजून गेला, लाईव्ह नाही आलीस तर मी लगेच मेसेज करते मी ताई तुला. हो मानसी, म्हणजे अगं उशीर झाला जरा, छोटीला जरा तब्येत बरी नव्हती त्यामुळे तिला डॉक्टरकडे नेलेलं, त्यामुळे मला मग आल्यानंतर स्वयंपाक बाकी सगळं करायचं होतं, त्यामुळे थोडंसं टायमिंग लागला. निलेश दादा, दाखव ना दीदी प्लीज, मला लहान बेबी खूप आवडतात. तू प्लीज माझ्या चॅनलला जाऊन नक्की बघ, ओके. निलेश दादा मध्ये, हो सगळे एकमेकांची आठवण काढतात, मानसी तर खूपच. हो मानसी खूप मनमिळावू आहे खरंच. होय दादा, मला येते आठवण आपल्या माणसांची. निलेश दादा मध्ये, बरं चला येतो आता. हो दादा, काळजी घे. मानसी, आणि मला तुम्ही खूप चांगली माणसं भेटलात एवढे कमी डेजमध्ये. मानसी तू पण खूप, म्हणजे आपण जर चांगलं असतो तर आपल्याला माणसं पण चांगलेच भेटतात, हे एक फॅक्ट आहे. प्रकाश दादा नमस्कार, कुठे राहता? मी कोकणात, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठे राहता नक्की सांगा आणि प्लीज डबल टॅप करून लाईक करा चॅनलला. संदीप दादा बोलताय, जेवण झालं का ताई? झालं का नाही ताई? संदीप दादा, जेवण झालं, जेवायचं आहे. निलेश दादा, मानसी चांगल्या तुम्ही पण आहात, सर्व चांगल्या माणसांना चांगलीच माणसं भेटतात. हो दादा, मग तेच मी बोलली की आपण चांगले असलो की माणसं पण चांगलीच भेटतात. खूप सवय लागली आहे तुमची आता, प्रीतिया ताई आणि निलेश दादा, रोशनी ताईची. थँक्यू रोशनी, आपण चौघही कोकणातली आहोत त्यामुळे आपली चांगली गट्टी जमेल. या लाईव्हच्या व्यतिरिक्त पण आपण कधीतरी इन फ्युचर भेटू आणि छान गप्पा मारू. नानाजी बोलताय, जय भीम. नानाजी नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सुलक्षा, हाय सुलक्षा ताई, नमस्कार. प्रकाश पाटील, कोल्हापूरला राहतो. नमस्कार नमस्कार प्रकाश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. प्लीज लाईक करा सर्वांनी पटापटा, लाईव्हला आहेत त्यांनी. मानसी, होय निलेश दादा. सुलक्षा, खूप दिवसांनी मी लाईव्ह इलय. होय सुलक्षा ताई, खूप दिवसांनी लाईव्ह इलाय तुम्ही. ऋतिक सागर, तुमचं गाव कोकण. स्वप्नील कारनेकर, स्वप्नील दादा नमस्कार, झालं का जेवण? हो दादा, जेवण बनवून झालंय, जेवण नाही झालंय.
माधव दादा बोलतायत. हॅलो, हाय. लाईव्हला स्वागत आहे माधव दादा, स्वप्नील दादा, ऋतिक दादा, सर्वांचं लाईव्हला स्वागत आहे. मानसी, आपण गावी नाही भेटू शकलो तरी मुंबई एका ठिकाणी दादा पण म्हणजे भेटू शकतील. मुंबईला आमचं येणं होत नाही ग, पण डिसेंबरला मी असणार आहे मुंबईला. ह्याला काय ते 30 तारीखला, 30 नोव्हेंबरला मी असणार आहे मुंबईला. सागर दादा म्हणतात नमस्कार ताई. सागर दादा नमस्कार. सर्वांना नमस्कार. लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. कोकणची माणसं साधी पोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. सुलक्षताई म्हणतायत जेवण काय आज ताई? तर सुलक्षताई, आज जेवण आहे राजमा बनवलाय आणि भात बनवलाय, म्हणजे राजमा चावल रेसिपी आज. मानसी म्हणते हो नक्कीच, मला आवडेल खूप. मी मस्त माझ्या हाताने बनवून आणेन काहीतरी, नक्की भेटू. हो मानसी, थँक्यू. हो दादा, हो झालंय माझं लग्न. प्रकाश पाटील, दिवाळी, हो दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्समध्ये. स्वप्नील दादा कुठून बोलताय ताई? दादा मी स्वप्नील दादा, मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा. दत्तात्रय दादा नमस्कार. लाईव्ह वरती स्वागत आहे. पटापटा सर्वांनी लाईक करा, छान छान मेसेज करा, आणि मेसेज नाही कमेंट करा, आणि प्लीज डबल टॅप करून एक लाईक करा सर्वांनी. धनराज दादा बोलतायत, थँक्यू. धनराज दादा थँक्यू सो मच, छान कमेंट केल्याबद्दल. कालू दादा बोलतायत हॅलो. सुलक्षा म्हणते आम्ही कुर्लेची कढी. कुर्लेची कढी कशी बनवतात ताई? आपण भेटू 30 तारखेला जर तुला पॉसिबल असेल तर. ठीक आहे, ठीक आहे, भेटू. कारण अगं म्हणजे 30 तारीखचा दिवस आम्हाला पूर्ण शॉपिंगचा आहे. त्यामुळे म्हणजे भावाच्या लग्नाची शॉपिंग करायची आहे, त्यासाठी आम्ही 30ला थांबणार आणि 2ला जाणार कोकणात. तर राजमा चावल उपास सोडू का आजचा? नको दादा, उपास नका सोडू. सागर दादा म्हणजे आम्ही जळगावकर. नमस्कार सागर दादा, नमस्कार. स्वप्नील काने, आम्ही श्रीवर्धन मधून. नमस्कार स्वप्नील दादा, नमस्कार. लाईव्हला स्वागत आहे. लाईक केलं तुम्हाला, थँक्यू स्वप्नील दादा. सागर दादा तुम्हीही लाईक करा, सर्वांनी लाईक करा. कुर्ले, हां कुर्ले म्हणताय. कुर्ले म्हणजे हो माहिती आहे, खेकड्याची भारी अप्रतिम ताई, खरंच. आमच्याकडे पण कुर्लेच म्हणतात, पण माका पटकन बोलाक योग नाही ना, त्यामुळे. मंगेश दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर प्लीज पटापटा सबस्क्राईब करा चॅनलला, आणि डबल टॅप करा स्क्रीनवर, जेणेकरून लाईक होईल. अजून कोणी जर लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. हो ऋतिक दादा, झालंय. मानसी पर्वती म्हणतात हॅलो. पार्वती हॅलो ताई, नमस्कार. मानसी म्हणते ओके ताई, शॉपिंगसाठी भुलेश्वरला जा, खूप चांगलं मोती मार्केट आहे आणि बजेट फ्रेंडली आहे. ओके, चांगलं मोठं मार्केट आहे. ओके, हा चालेल मानसी, बघतो आम्ही. तू येणार का माझ्यासोबत? स्वप्नील कानेरकर, आम्ही पण कोकणकर आहोत. ओके, छान, बरं वाटलं की कोकणच्या लाईव्हवर कोकणची माणसं आली आहेत, खूप छान वाटतंय. मानसी, आणि मलाडला पण आहे ताई शॉपिंगसाठी चांगलं. ओके मानसी, साड्या वगैरे छान कुठे भेटतात? हा कुत्रा आहे वाटतं.
मानसी म्हणते दादर आहे बट थोडा हाय रेंज आहे, हाय रेंज पण आहे आणि कलेक्शन एवढी नाही आहे असं मला वाटतं. मग कुठे आहे मानसी, बुलेश्वर की मलाड? ॲड्रेस हवे तर नको, देते मी. परवाच लग्नाची शॉपिंग करून आली, बस्ता वगैरे एकदम मच केला. ओके. म्हणजे हो, आम्हाला पण म्हणजे जास्तच साड्या घ्यायच्या आहेत, तर सांग मला. हां मानसी, हो सारीचं फेमस आहे तिकडे भुलेश्वर मार्केट. ठीक आहे मानसी, मी व्हिडिओ पण पाहते तिथले, यूट्यूबवर असतील तर. नवनाथ दादा, हाय तायडे, हाय नवनाथ दादा, नमस्कार. स्वप्नील दादा मध्ये दिवाळीची खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये सर्वांना. स्वप्नील दादा तुलाही आणि तुझ्या फॅमिलीलाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. स्वप्नील दादा म्हणतात ताई, हो दादा, तुम्हालाही सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मलाड आणि भुलेश्वर आहे बघ. हो मानसी, मी नक्की बघते. हा मानसी म्हणते श्रीजा शॉप आहे बघ ताई. श्रीजा, ओके मानसी, मी बघते. तिथं घेतलेलंस का पुरा बस्ता? स्वप्नील कानेरकर, धन्यवाद ताई. धन्यवाद स्वप्नील दादा. मयूर, हाय ताई, हाय मयूर दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे लाईव्हला. कुठून बोलताय नक्की सांगा, आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. मयूर, सिंधुदुर्ग, वाव. कोकणकर, खूप छान छान कोकणकर आपल्या चॅनलला आले, थँक्यू सो मच. CSMT वरून लांब आहे ताई, थोडा अर्धा तास चाललात. म्हणजे चालत जायचं आहे का? चालत जायचं आहे का? मयूर दादा, थँक्यू तू लाईव्हला आल्याबद्दल. दत्तात्रय दादा म्हणतात कोकणात एवढं खोबरं सप्लाय करा, खूप महाग झालं इकडे, 400 ग्रॅम KG. हो का? कोकणात पण तेवढंच आहे, पण स्वतःचे नारळ असतील, झाडं असतील तर परवडते. माझं नाव स्वप्नील कर्णेकर. ओके ओके स्वप्नील कर्णेकर, कुठून पण स्वप्नील दादा, सिंधुदुर्गमधून कुठून आहेस? चारणी रोडवरून जा ताई, तिकडून 5 मिनिटवर आहे. ओके. चारणी, मयूर बोलते बरोबर. तर थँक्यू सो मच तुम्ही लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. सर्वांना खूप खूप धन्यवाद. आणि आज लाईक कोणी जास्त केलं नाही आहे, प्लीज लाईक करा पटापटा. कणकवली ताई, ओके. मयूर दादा, तू कणकवलीतून आहेस का? कणकवलीत कुठे, म्हणजे प्रॉपर कणकवलीत की अजून गावं वगैरे आहे? कारण कणकवली माझी खूप जीवाची असं प्लेस आहे, जिथं जिथं माझ्या आत्या पण असतात, मामा पण असतात असं. रॉकी बोलतो हॅलो. स्वप्न, श्रीवर्धन मधला बोलतोय. श्रीवर्धन मधला म्हणजे दत्तात्रय साठे. रॉकी, गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून. नवनाथ दादा म्हणता मला जास्त मोबाईलमधली समजत नाही, पण थोडं थोडं लिहिता येतं. प्रीती सिस्टर, थँक्यू सो मच दादा. डबल टॅप करून स्क्रीनवर दादा डबल टॅप करा, जेणेकरून मला लाईक भेटेल. मयूर, होय.
रॉकी कसं आहे आपण? मी छान आहे. तू कुठे राहते? दादा मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातच राहते. स्वप्नील कारणेकर ताई आमचं गाव श्रीवर्धन आहे. कणकवलीला श्रीवर्धन आहे? मी तर ऐकलंच नाही श्रीवर्धन कुठे आहे हे. तर थँक्यू सो मच आलात माझ्या चॅनलला. तर उद्याही 1 वाजता नक्की या. मानसी म्हणतात श्रीवर्धन माणगाव येथे आहे ताई वाटतं. माणगाव कुठलं? सावंतवाडीचं? मी म्हणजे सिंधुदुर्गमध्ये कुठे राहते? सिंधुदुर्गामध्ये कुठे राहते दादा? लाईव्हमध्ये नाही सांगू शकत मी. रॉकी मी पण कुडाळमधून आहे. वाव, रायगड माणगाव असेल. रॉकी दादा नमस्कार. तू पण कुडाळमधून आहेस का? कोणतं गाव आहे नक्की सांग. तर कुठे राहते सिंधुदुर्गमध्ये? कुठे आता काय आधार कार्ड दाखवायचं का? आधार कार्ड पण नाही दाखवू शकत. सुलक्षा दादा ताई तुला कुर्ला टू वेंगुर्ला बघितलंय गो. सुलक्षा ताई मी नाही बघू गो. म्हणजे नाही बघू कसं आहे बरोबर असा काय तुम्ही बघितलाय? मी मूळचा नवनाथ दादा म्हणतात मी मूळचा पंढरपूरचा आहे. माझा व्यवसाय फर्निचर शॉप आहे पुण्यात हिंजवडीमध्ये. वाव दादा छान छान छान. फर्निचर घ्यायचं असेल तर दादांकडे जा पुण्याहून. स्वप्नील कानेरकर श्रीवर्धन रायगड. ओके दादा रायगडमध्ये आहे. होय रायगड. मयूर सांग ताई गाव तुझं. दादा मी सिंधुदुर्गच सांगितलंय. अजून नाही सांगू शकत जर लाईव्हवर नाही सांगू शकत. सुजित कुठून आहात तुम्ही? मी आहे कोकणातून दादा. कोकणातून आहे. तर चला मंडळी आजचा लाईव्ह संपवायची वेळ झाली आहे. तर थँक्यू सो मच तुम्ही लाईव्हला सर्वजण आलात. छान छान कमेंट केली. तर लाडू चकली चिवडा करंजी यातला एक निवडा. आम्हाला काही नको दादा. आत्ताच दिवाळीच्या आधीच जर खायला सुरुवात केली तर दिवाळी काय खाणार ना. सुलक्ष म्हणतो अगो चुकान मालवण टाईप झाला. मी वेंगुर्ला शिरोड्याचा. ओके ओके ताई. मानसी म्हणते चर्नी रोडवरून जा ताई भुलेश्वरला. ओके ओके मानसी. नवनाथ दादा सिंधुदुर्गामध्ये म्हणल्यावर मासे खायला कधी बोलवणार? हो दादा नक्कीच बोलवेन सर्वांना. तर आता लाईव्ह संपवण्याची वेळ झाली आहे. तर थँक्यू सो मच सर्वजण लाईव्हला आलात त्याबद्दल. तर उद्याच्या लाईव्हला सर्वजण नक्की या. उद्या छान गप्पा मारू. सुलक्षताई मानसी नवनाथ दादा प्रांजल क्वीन दत्तात्रय दादा मयूर सुजित मानसी स्वप्नील दादा सर्वांना खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तर बाय सर्वांना. काळजी घ्या आणि दिवाळी खूप एन्जॉय करा. बाय.